या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। पोलिसावरती हल्ला करून आरोपी पळून गेल्याची घटना मीरा रोड मध्ये घडली आहे। जयकुमार राठोड असं त्या हल्ल्यात जखमी झालेल्या पोलिसाचं नाव आहे। त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत। चंद्रयान 3 आकाशात झेपावलं त्यावेळी झालेल्या काउंटडाऊनला ज्या महिला शास्त्रज्ञाचा आवाज लाभला होता त्यांचं निधन झालंय। एन वलरमथी असं त्यांचं नाव असून हृदयविकाराच्या झटक्यानं शनिवारी रात्री त्यांचं निधन झालंय। मुंबईत एका 25 वर्षीय एअर हॉस्टेसची हत्या करण्यात आली आहे। या एअर हॉस्टेसचा मृतदेह तिच्या फ्लॅटमध्ये आढळलाय अशी माहिती पोलिसांनी दिली आहे। जालन्यातील घटनेनंतर सलग तिसऱ्या दिवशी पुण्यातून सोलापूर, जालना, धुळे नगर, संभाजीनगर आणि लातूर या गावात जाणारी एकही बस सुटलेली नाही। एसटी बँकेसंदर्भात सहकार आयुक्तांकडे एका सभासदानं गंभीर तक्रार केली आहे। सदावर्ते पुरस्कृत संचालक मंडळानं घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे बँक डबघाईला येत असल्यानं संचालक मंडळ बरखास्त करण्याची मागणी या सभासदानं केली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांमध्ये अजूनपर्यंत शिक्षक न दिल्याच्या निषेधार्थ शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या घरासमोर उद्या युवासेनेच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार आहे। बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता असून राज्यात 5 सप्टेंबर नंतर मोसमी पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची चिन्ह आहेत। खिशात ठेवलेल्या मोबाईलचा स्फोट झाल्यानं भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील चांदपूर येथील 12 वर्षीय प्रीतम किशोर वागरे हा मुलगा जखमी झालाय। शाळकरी व महाविद्यालयीन मुलांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आता थेट शाळा कॉलेजेसमध्ये ईव्हीएम मशीनद्वारे जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली। आसाममध्ये आलेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात लोक प्रभावित झाले आहेत। आसाम राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं रविवारी आपल्या अधिकृत माहिती सांगितल्याप्रमाणे आसाममधील परिस्थिती सुधारली, मात्र 7 जिल्ह्यातील सुमारे 1,22,000 अधिक लोक अजूनही पुराचा सामना करत आहेत। वीज नियंत्रक यांच्याकडूनही धनंजय फाले मृत्यू प्रकरणी अधिकाऱ्यांची चौकशी सुरू असून त्याबाबतचा अहवाल प्राप्त होताच आणि त्यात अधिकारी दोषी आढळल्यास कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया महावितरण अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांनी दिली। जालना लाठीचार्जच्या निषेधार्थ तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मराठा समाजाला प्रशासनाकडून मिळत असलेली वागणूक याच्या विरोधात 5 सप्टेंबर रोजी तालुका स्तरावरती तर 6 सप्टेंबर रोजी जिल्हा स्तरावरती जबाबदो आंदोलन छेडलं जाणार असल्याची माहिती ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी दिली आहे। जालना लाठीचार्जच्या निषेधार्थ सकल मराठा समाज इन्सुलीच्या वतीने इन्सुली येथे राज्य सरकारच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं आहे। भाजपने सिंधुदुर्गमध्ये उत्तर भारतीय मोर्चाची स्थापना करून कोकणातही संघटना स्थापन केली आहे। कोकणात अशा प्रकारे मतांच्या राजकारणासाठी केला जाणारा शिरकाव सर्व पक्षीयांनी विरोध करून मोडून काढला पाहिजे असं मत मनसे सरचिटणीस तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी व्यक्त केलं आहे। महावितरणचे कंत्राटी कर्मचारी धनंजय फाले अपघात मृत्यू प्रकरणी जबाबदार कर्मचाऱ्यांवरती कारवाई व्हावी, मयत व्यक्तीच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी या मागणीसाठी अनेक संघटनांच्या वतीनं महावितरणचे अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडण्यात आलं आहे। जालना लाठीचार्ज प्रकरणाची जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष इर्शाद शेख यांनी केली आहे। केंद्र शासनामार्फत सर्व राज्यांसाठी जन्म व मृत्यू नोंदणी तसंच जन्म अथवा मृत्यू प्रमाणपत्र देण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ विकसित केलं आहे। नाशिकमधील सामनगाव शिवारातील जंगलात एका जुन्या घरात सुरू असलेल्या बनावट गुटखा निर्मितीचा कारखाना नाशिक रोड पोलिसांनी रात्रीच्या अंधारात छापा टाकून उद्ध्वस्त करण्याची धाडसी कामगिरी केली आहे। बँक ऑफ इंडिया एम्प्लॉईज युनियनचे पदाधिकारी निखिल साटम यांची महाराष्ट्र राज्य बँक कर्मचारी संघटनेच्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी समन्वयकपदी निवड झाली आहे। जालना लाठीचार्जचे पडसाद कणकवली ते उमटले याच्या निषेधार्थ कणकवलीत मराठा समाज एकवटला या निमित्तानं भव्य मार्च करण्यात आला। वैभववाडी तालुक्यातील बाजारपेठेत स्टॉलच्या जागेवरून दोघात वाद झाला। यात एका स्टॉलची तोडफोड करून तो रस्त्यावरती पलटी करून टाकलाय। रविवारी रात्री यावरून मोठा वाद झाला होता। शेतातील कामे आटपून बैलगाडीनं घरी परतताना अचानक वीज पडून एका महिलेचा मृत्यू झाला। ही घटना मारेगाव तालुक्यातील गोरस शिवारात सुमारे दुपारी घडली। मुंबईमध्ये चिकनगुन्ह्याची साथ आटोक्यात आली आहे, मात्र राज्याच्या तुलनेत मुंबईत 31 ऑगस्टपर्यंत सर्वाधिक रुग्ण सापडले आहेत। संपूर्ण महाराष्ट्रात नोंदवलेल्या रुग्णांच्या तुलनेत मुंबईतील रुग्णांची संख्या जवळपास 25% इतकी आहे। राज्यात सोमवारी दुपारी 12 वाजता विजेच्या मागणीत गेल्या 2 दिवसांच्या तुलनेत घट झाली, त्यामुळे भारनियमन झालं नाही। राज्यात सोमवारी दुपारी 12 वाजता महावितरणची एकूण विजेची मागणी 23,150 मेगावॉट होती। मित्राने घेतलेले कर्ज न फेडल्याने आर्थिक अडचणीत सापडलेल्या भाईंदरमधील एका व्यापाऱ्याने स्वतःला पेटवून आत्महत्या केली। गिरीधर सोलंकी असं त्या मयत व्यापाऱ्याचं नाव आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।